हॅलो फ्रेंड्स, मी सीमा. माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला खानदेशी व्रताविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि ती कशी करावी, केव्हा करावी आणि का करावी हे सगळं मी त्यात सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्रताची आरती तुम्ही हरतालिकेपासून अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत कधीही करू शकता. व्रताची आरती परंपरागत आहे हे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं आहे आणि त्यांनी जी माहिती दिली आहे मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर फ्रेंड्स, हे व्रत सुहासिनी महिलांनीच केलं पाहिजे. म्हणजे ज्यांचे लग्न झाले आहेत त्याच महिलांनी हे व्रत करायचे आहे आणि हरतालिका व्रत करणाऱ्यांनी तर हे नक्की करायचं आहे. तर आपण आधी आता व्रत कसं बनवायचं ते बघूया. हे माझ्याकडे सुताचं भेंडोळं आहे, म्हणजे सुताचा धागा आहे. याचंच आपण आता व्रत तयार करूया. माझ्या आईने पण मला बरीच माहिती दिली आहे या व्रताविषयी. तर बघा, आईने सांगितलं आहे की नवीन कोरी साडी घ्यायची. व्रत तयार करण्यासाठी आपली नवीन कोरी साडी घेऊन तिच्या पदराच्या भागाचा जी लांबी आहे त्या लांबीचं आपण हे व्रत तयार करायचं आहे. बघा, त्याचा पदर घेतला आहे मी. त्या पदराच्या मापाने आपल्याला आता हा धागा मोजून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे करायचं आहे. साडीच्या पदराचे 11 वेळा मोजून धाग्याचे पदर काढून घेणे आहे. बघा, एक वेळा हा एक झाला पूर्णपणे. त्याच्यानंतर एवढ्याच लांबीचे आपल्याला 11 वेळा धागे काढून घ्यायचे आहे. बघा, कसे जसे दाखवले त्या प्रकारे काढून घ्यायचे. अशी हे 2 झाले. अशाच प्रकारे आपण 11 वेळा हे काढून घ्यायचे, म्हणजे आपलं व्रत तयार होईल. सासूबाई सांगायच्या की हे व्रत खंडित होऊ द्यायचं नसतं, कारण हे व्रत आपण भगवान शंकरासाठी करतो. म्हणजे पार्वतीने केलेले हे व्रत आहे. त्याची पौराणिक कथा पण आहे, पण मी त्याचा उल्लेख करत नाही आहे कारण माझा व्हिडिओ वाढून जाईल. पुन्हा आपल्याला हे धागे मोजून घ्यायचे. 11 पदर झाले की नाही हे बघून घ्यायचे. झालेत माझे 11 पदर. आता धागा तोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे झालंय बघा हे. आता आपल्याला एका वाटीत थोडं पाणी घ्यायचं आहे. त्यात आपल्याला आता अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यात आपल्याला हे आपण जे धाग्याचे पदर काढलेत ते आता त्यात टाकायचे, म्हणजे आपल्याला व्रताला पिवळं करून घ्यायचं आहे. थोडं पण कोरडं राहता कामा नये, पूर्णपणे भिजवायचं आहे त्यात. हरतालिका करणाऱ्या प्रत्येक सुवासिनीने हे व्रत केलं पाहिजे, अशी आमची खानदेशात पद्धत आहे. ही व्रताची आरती आम्ही लावतोच. या व्रताची सांगताना आई पण मला म्हणायची की हे व्रत केल्याने सौभाग्य वाढते आणि जन्मोजन्मी चांगला पती मिळतो. जसं पार्वतीच्या ह्या व्रताचं तिला फळ मिळालं तसं आपल्यालाही फळ मिळेल, म्हणून हे श्रद्धेने करायचं असतं. जर आपल्याला हे व्रत करण्यासाठी गणपतीत काही प्रॉब्लेम असेल तर हे व्रत तुम्ही नवरात्रीत पण करू शकतात, कारण नवरात्रीत देवीची उपासना केली जाते, म्हणून नवरात्रीत पण हे व्रत केलं तरी चालतं. व्रत तयार झालं आहे. आता हे व्रत आपण तुळशीत ठेवायचं आहे. हे मला सासूबाईंनी सांगितलं आहे. ते म्हणायच्या की रात्रीच हे व्रत तयार करून तुळशीत ठेवायचं, नाही तर सकाळी ठेवलं तरी चालतं. मी सकाळीच ठेवलं आहे. आंघोळ करून आधी व्रत तयार करून घेतलं आणि तुळशीमध्ये ते एका वाटीत ठेवून दिलं आहे. बघा, अशा प्रकारे. आता आपण दिव्यांकडे वळूया. बघा, अशा प्रकारे 10 दिवे करायचे असतात आणि एक भंडारा करायचा असतो. हे कणकेच्या पिठाचेच केले आहेत मी. आता हा भंडारा कसा करायचा ते सांगते. आधी ह्या कणकेचा गोळा घेऊन एक वाटी तयार करून घ्यायची आहे. भंडारा बनण्यासाठी त्यात आपल्याला बघा 11 गव्हाचे दाणे घ्यायचे. गव्हाचे दाणे घेतलेत मी, ते त्यात टाकायचे. आणि त्यात आता थोडा गूळ पण टाकायचा आहे. गूळ टाकायचा आहे. त्यात थोडं तूप पण घालायचंय आणि आता एक तुळशीचं पान ठेवायचंय आणि आता याला बंद करून द्यायचंय. तर मी ही साधी हे बघा पुरीसारखं गोल करून घेतलंय. हे हातानेच केलंय. त्याच्यावर कव्हर करून घ्यायचंय. अशा प्रकारे हा भंडारा बनवून घ्यायचा आहे. त्यात तुम्ही बाकीचे अजून पार्वतीचे दागिने पण करू शकतात, म्हणजे वेणी, फणी, टिकली, बांगडी. पण मी हे सर्व काही करत नाही. आपल्याकडनं खाणं होईल तितकं शक्य करायचं आहे. कारण ज्या महिलेने हे व्रताची आरती लावली असते त्या महिलेलाच हे खायचे असतात आणि आपण पुरुषांना हे खायला देऊ शकत नाही.
असं माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं आहे. हे गाईला सुद्धा खाऊ घालूच शकत नाही आणि नदीत सुद्धा आपण यांना सोडू शकत नाही. त्यामुळे तुम्ही अजून छोट्या आकाराचे बनवायचे असतील तरीही बनवू शकता. एकीकडे मी गॅसवर कढईत पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. तर बघा पाणी उकळले. आता त्यात आपल्याला हे दिवे उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे उकड काढायची आपल्याला त्यांची, म्हणजे ते शिजतील. अशा प्रकारे त्यात सोडून द्यायचे. एकीकडे माझा नैवेद्याचा स्वयंपाकही चालू आहे. उकळल्यानंतर हे उरलेलं पाणी आपल्याला पाय जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. थंड करून त्या ताटात काढून घेतले आहे आणि वाती पण तयार करून घेतली आहे. म्हणजे 20 वाती केल्या आहे, म्हणजे 10 जोडीनेच वाती लावायच्या असतात दिव्यामध्ये. दिव्यात आता ह्या वाती ठेवून घेऊया. ह्या वाती आपल्याला डबल ज्योतच लावतात, म्हणजे आपल्याला दुहेरी ज्योतच यात लावायची आहे आणि त्यात गावरानी तूपच टाकायचं आहे आणि मगच त्या प्रज्वलित करायच्या आहे. हे व्रत तुम्ही हरतालिकेपासून अनंत चतुर्दशीपर्यंत केव्हाही करू शकता आणि त्यात जर मंगळवार आणि शुक्रवार असेल तर अतिशय उत्तमच. 10 दिवे ही नवदुर्गेचीच रूप असतात आणि 11वा हे पार्वतीचं रूप असतं. बघा अशा प्रकारे मी हा ताट डेकोरेट करून घेतला आहे आणि व्रत पण तुळशीतनं काढून तिथे ठेवून घेतलं आहे ताटात. बघा 10 दिवे, 1 भंडारा आणि व्रत आपण ताटात ठेवून घेतले. आता हे प्रज्वलित करून घ्यायचे. सर्व दिवांना हळदी कुंकू लावावे, व्रताची पण पूजा करावी, भंडाऱ्याची पण पूजा करावी. अशा प्रकारे बघा. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. बघा मी नैवेद्याच्या ताटात पुरणपोळी, खीर, आमटी, भात, कुरडई, पापड आणि भजी ठेवलेत आणि महत्त्वाचं म्हणजे मी डांगराची भाजी ठेवली. ह्या भाजीचं खूप महत्त्व असतं या आरतीला. या व्रताला 11 गाठी बांधलेल्या असतात. त्यापैकी 6 सोडायच्या असतात आणि 5 राहू द्यायच्या असतात. असं म्हणतात की 5 गाठी म्हणजे आपले इंद्रिय असतात, डोळे, कान, नाक आणि तोंड. आपण चांगलं बोलायचं, चांगलं ऐकायचं आणि चांगलं बघायचं. अशा प्रकारे त्याचं काही महत्त्व आहे. शेवटी आपण आरती करून धूपने, कापूरने ओवाळून घ्यायचंय. आणि शेवटी ह्या व्रताची पूजा झाल्यावर हे व्रत आपल्या गळ्यात बांधायचं, दिवसभर गळ्यात ठेवायचं, रात्री झोपताना काढून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ नदीच्या पाण्यात वाहून टाकायचं. तर फ्रेंड, मला जी माझ्या सासूबाईंकडनं आणि आईकडनं जी माहिती मिळाली होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.